सर्वांना नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेचं वेळापत्रक नुकतंच जाहीर झालेलं आहे आणि गेल्या 10 जुलै 2026 पासून याचे फॉर्म भरण्याचं काम देखील सुरू झालेलं आहे. आपण या परीक्षेला बसणार आहात. कोणी एलिमेंटरी परीक्षा देणार आहे, कोणी इंटरमिजिएट परीक्षा देणार आहे. याची तयारी देखील आपण सुरू केलेली आहे. पण या तयारीसाठी, या दोन्ही परीक्षेची तयारी करण्यासाठी कोणतं साहित्य आपल्याकडे असावं हे आपणाला माहीत आहे का? आणि त्याची माहिती करून देण्यासाठी मी आपणासमोर आलेलो आहे. नमस्कार, मी कला शिक्षक शीतल कुमार गोरे, आर्ट मास्टर गोरे या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज या परीक्षेसाठी एकदम कमी साहित्य, एकदम नगण्य अशा साहित्यामध्ये आपण ही परीक्षा देऊ शकतो ते मी तुम्हाला साहित्य आज दाखवणार आहे. आता सगळ्यात विद्यार्थ्यांची आर्थिक परिस्थिती चांगल्या पद्धतीची, चांगल्या प्रकारची असते असं नाही. बरेचसे विद्यार्थी गरीब असतात, बरेचशा विद्यार्थ्यांकडे स्किल असतात, सुंदर सुंदर ते चित्र काढतात, परंतु परीक्षा देण्यासाठी लागणारं साहित्य घेण्याइतपत त्यांची परिस्थिती नसते. मग एकदम साधं साहित्य जे आपल्याला लागणारच आहे आणि एकदम कमी बजेटमधलं साहित्य कुठलं या परीक्षेसाठी आवश्यक आहे आणि या साहित्यातूनही आपण चांगल्या प्रकारची ग्रेड मिळवू शकतो आणि आपण गुणवत्ता यादीमध्ये देखील येऊ शकतो. आपल्याकडे जर ते कौशल्य चांगले असेल तर आपण ते साहित्य आता पाहणार आहोत. नक्कीच मला हे साहित्य दाखवायला तुम्हाला आवडेल. आपण साहित्य पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला जे ड्रॉइंग बुक घ्यायचं आहे पहा, या पद्धतीचं A3 साईज मधलं ड्रॉइंग बुक घ्यायचं आहे. पाहिजे 27.5 सेंटीमीटर बाय 34.7 सेंटीमीटर याची लांबी रुंदी आहे. म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये या साईज मध्ये पेपर असतो, उत्तरपत्रिका. त्यामुळे शक्यतो या साईज मध्येच काय करा, या साईजच्या पेपरवर किंवा वहीवर प्रॅक्टिस करा. या पद्धतीची ही वही आहे, ड्रॉइंग बुक, चित्रकलेची वही. आता याची किंमत साधारणतः 65 रुपये आहे. 50 ते 55 रुपयापर्यंत तुम्हाला ती मिळेल. त्याचबरोबर जर तुम्हाला वही घेणं शक्य नसेल तर पहा, अशा प्रकारचे कार्टेज ड्रॉइंग पेपर मिळतात पहा. याची साईज पण आता जी मी साईज दाखवली वहीची तीच साईज आहे. आता यामध्ये एक एक सुट्टे पेपर आपल्याला असे 100 शीट मिळतात पहा. याची किंमत आता मी 225 रुपयाला आणलाय आणि याच्यामध्ये 100 पेपर असतात पहा. आणि याच पद्धतीचा सेम हाच पेपर तुम्हाला परीक्षेला तिथे असतो. म्हणजे तुम्ही जर या पेपरवर प्रॅक्टिस केली तर तुम्हाला परीक्षेत अडचण येणार नाही. तर पहा, या पद्धतीची कंपास पेटी तुमच्याकडे तर असतेच पहा. आणि पेन्सिल पण असते. पेन्सिल शक्यतो HB वापरा. एक्स्ट्रा डार्क पेन्सिल मार्केटमध्ये मिळतात, ते वापरू नका. नटराजची पेन्सिल बेस्ट आहे. असा जर मेकॅनिकल पेन्सिल तुमच्याकडे असेल तर ती वापरा. त्याचबरोबर ही 30 सेंटीमीटर लांबीची स्केल ही पण तुमच्याकडे असते, नवीन घ्यायची आवश्यकता नाही. ती जर चांगल्या प्रकारची असेल तर ती वापरायला काय हरकत नाही. या पद्धतीचे. त्यानंतर आपल्याकडे रंगकामासाठी ऑइल पेस्टल्स हवेत. तर हे 12 याच्यामध्ये चोक्स आहेत पहा, खडू आहेत. 12 कलर याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. हे ऑइल पेस्टल आवश्यक आहेत. त्याचबरोबर या पद्धतीचा ब्लॅक स्केच पेन, हे पहा, हे ऑइल पेस्टल. आता बरेचसे मुलं ऑइल पेस्टल समजून क्रेयॉन्स घेतात पहा. क्रेयॉन्स घेऊ नका, त्यामध्ये जास्त मेन असतं आणि ते रंगकाम चांगलं त्याने होत नाही. त्यामुळे ह्या दोन गोष्टी तुम्हाला
खास करून मेमरी ड्रॉइंगसाठी लागणार आहे. त्यानंतर हे पहा, हे पोस्टर कलर आहेत. याच्यामध्ये 6 सेट्स आहेत पहा. आणि हे जे पोस्टर कलर आहेत याच्यामध्ये 12 सेट्स आहेत पहा. आणि हे पोस्टर कलर वापरण्यासाठी तुमच्याकडे ब्रश कोणते असावेत तर पहा, हा 0 नंबरचा राऊंड ब्रश आहे, हा 5 नंबरचा ब्रश आहे आणि हा फ्लॅट ब्रश आहे 4 नंबरचा. एवढे 3 ब्रश तुमच्याकडे असतील तर तुमचं काम एकदम व्यवस्थित तुम्ही पेपर रंगकाम करू शकाल. एवढं साहित्य तुमच्याकडे आवश्यक आहे. पुन्हा एकदा आपण पाहूया. पहा, आता तुम्हाला स्क्रीनवर हे सगळं साहित्य दिसतंय. इथे ही ड्रॉइंग बुक आहे. त्याच्यानंतर ड्रॉइंग बुक जर नाही घ्यायची असेल तर असे पेपर सुट्टे घेतले तरी चालतील. त्यानंतर कंपास पेटी, त्यानंतर HB पेन्सिल किंवा मेकॅनिक पेन्सिल तुमच्याकडे असेल तरी चालेल. ही मोठी पट्टी, स्केल 30 सेंटीमीटरची, हे 3 ब्रश पाहिजेत. 0 नंबर, 5 नंबरचा राऊंड ब्रश आणि फ्लॅट ब्रश 4 नंबरचा. त्यानंतर आता याला ऑप्शन आहे तुमच्याकडे. तुम्ही फक्त हा, तुमचं बजेट जर कमी असेल तर हा कॅमलचा 6 बॉटलचा सेट घेऊ शकता. जर बजेट व्यवस्थित असेल तर हा 12 बॉटलचा सेट तुम्ही घेऊ शकता. या दोन्हीपैकी एक घ्यायचा आहे. आणि ऑइल पेस्टल लागणारच आहेत आणि एक काळा पेस्टल. एवढ्या साहित्यामध्ये तुम्ही ही परीक्षा चांगल्या प्रकारे देऊ शकता आणि चांगल्या मार्काने पास देखील होऊ शकता. त्यासाठी तुमची प्रॅक्टिस, मेहनत महत्वाची आहे. एवढं साहित्य तुमच्यासाठी सफिशियंट आहे. आता पहा मित्रांनो, या परीक्षेवर आधारित मी काही बुक्स केलेले आहेत पहा. आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक, हे QR कोडेड बुक आहेत पहा. या पुस्तकाची एकूण पाने 240 आहेत. त्याचबरोबर रंगीत पाने 50 आहेत. प्रत्येक चित्रासमोर इथे QR कोड दिलेला आहे. आता हे भूमितीचे प्रश्न आहेत पहा. या भूमितीच्या प्रश्नासमोर देखील QR दिलेला आहे. इथे जी रेखाटन आहे त्याच्यासमोर देखील QR दिलेला आहे. हे QR कोड जर तुम्ही मोबाईलवर स्कॅन केला तर त्याचा व्हिडिओ लागतो आणि त्या व्हिडिओमध्ये हे चित्र काढायचं कसं, हा प्रश्न सोडवायचा कसा, चित्र रंगवायचं कसं, हे मी तिथे शिकवतो एकदम सोप्या पद्धतीने. हे पुस्तक मराठी आणि इंग्रजी भाषेमध्ये उपलब्ध आहे. आता या पुस्तकाची जी किंमत आहे ती 330 रुपये आहे. आता अजून एक पुस्तक मी स्मरणचित्राच्या रंगकामाच्या सरावासाठी तयार केलेलं आहे. या पुस्तकामध्ये मी काही चित्रे छापून दिलेली आहेत, स्मरणचित्रे. आता या पुस्तकाची साईज, तुमचा जो स्मरणचित्र विषयाचा पेपर असतो त्या पेपर एवढी साईज आहे. आणि हे चित्र रंगवण्यासाठी तुम्ही 1 तासाचा वेळ द्यायचा आहे. 1 तासातच हे चित्र पूर्ण करायचं आहे. कारण की परीक्षेला 2 तासाचा वेळ असतो स्मरणचित्र मेमरी ड्रॉइंगसाठी आणि 2 तासामध्ये तुमचा हा पेपर कव्हर होत नाही. त्याकरिता 1 तासामध्ये जर तुम्ही चित्र रंगवण्याची प्रॅक्टिस केली तर तुम्ही 1 तास रेखाटनासाठी द्याल आणि उरलेला 1 तास हा रंगकामासाठी द्याल. म्हणजे तुमचं वेळेत हे चित्र पूर्ण होईल. त्यामध्ये 16 चित्रे दिली. आता ही पुस्तके जर तुम्हाला शक्य झाली तर तुम्ही ते घेऊ शकता. अन्यथा एवढ्या मटेरियलवर, या चित्रकलेच्या मटेरियलवर तुम्ही ही परीक्षा देऊ शकता. आता याचा पुढचा एपिसोड तुम्ही नक्की पहा. या परीक्षेसंदर्भात पूर्ण इन्फॉर्मेशन, संपूर्ण माहिती मी देणार आहे. या परीक्षेचं प्रिपरेशन कसं करायचं, प्राथमिक तयारी कशा पद्धतीने करायची, कोणते विषय असतात, हे मी पुढच्या एपिसोडमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर पुढचा एपिसोड देखील पहा आणि एवढ्या साहित्यामध्ये तुम्ही परीक्षा छान प्रकारे पूर्ण करू शकता. पालकांना जास्त खर्चामध्ये टाकायचं नाही. आपल्याला या विषयाचा, या परीक्षेचा प्रसार आणि प्रचार करायचा आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, लोकांपर्यंत या परीक्षेची माहिती तुम्ही द्यावी. या परीक्षेचे अनेक फायदे आहेत, त्यावर देखील मी एक एपिसोड तयार करणार आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विषय, त्याचबरोबर या परीक्षेचे वेगवेगळे विषय, हे व्हिडिओज, ही माहिती लोकांपर्यंत आपण, मित्रांपर्यंत आपण शेअर करावी. विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारचं साहित्य तुमच्याकडे जर असेल तर नक्की तुम्ही या परीक्षेमध्ये चांगल्या मार्काने पास व्हाल आणि सुंदर चित्र देखील यातून तुम्ही काढू शकता. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास
लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया एका नवीन विषयासह. परीक्षेसाठी आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.